शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। आज आपण अगदी लग्न समारंभात ज्या पद्धतीचा मूग डाळीचा हलवा असतो किंवा मूग डाळीचा जो शिरा असतो तो कसा बनवायचा ते पाहणार आहोत। चवीला जबरदस्त लागतो, म्हणजे थंडीसाठी बेस्ट अशी ही रेसिपी आहे। म्हणजे थंडीमध्ये आवर्जून हा मूग डाळीचा हलवा बनवला जातो। तर हा हलवा कसा बनवायचा हे पाहणार आहोत आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही टिप्स सुद्धा देणार आहे की तो हलवा तुमचा परफेक्ट बनवून तयार होणार आहे। त्यासोबतच तुम्ही मी व्हिडिओमध्ये सांगते त्याप्रमाणे जर त्याचं प्रीमिक्स बनवून ठेवलं तर तो अगदी झटपट तुमचा बनवून तयार होईल। तर तो कसा बनवायचा चला तर पाहूयात। मूग डाळीचा हलवा बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे आणि त्यानंतर इथे मी एक स्वच्छ असं फडकं घेतलेलं आहे आणि हे पाण्यामध्ये टाकून एकदम टाईट पिळून घेतलेलं आहे, म्हणजे ओलं फडकं आहे आणि त्याच्यावर आपल्याला ही मुगाची डाळ जी आहे 1 वाटी ती घालायची आहे आणि ह्या फडक्याने आपल्याला ही पुसून घ्यायची आहे। हे कशासाठी करायचं तर आपण आज जो मूग डाळीचा हलवा करत आहोत तो इन्स्टंट असा करत आहोत, म्हणजे आपला बराचसा वेळ वाचेल। तर त्यासाठी आपण ही अशी पुसून घेत आहोत मुगाची डाळ, म्हणजे ह्याच्यावर काही घाण असेल, पावडर वगैरे लावलेली असते डाळीला, तर ती स्वच्छ होईल। इथे गॅसवर मी एक फ्राय पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आपण जी डाळ स्वच्छ करून घेतलेली आहे, पुसून घेतलेली आहे, ती सर्व डाळ आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत। आणि ही डाळ जी आहे ती आपल्याला बारीक गॅसवर भाजून घ्यायची आहे आणि ही सतत अशी हलवत आपल्याला ही भाजायची आहे। डाळ कुठेही करपली नाही पाहिजे आणि एकसारखी सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला ही भाजून घ्यायची आहे। आणि हे भाजताना गॅस नेहमी बारीकच ठेवायचा। आपण जी मुगाची डाळ भाजायला घेतलेली आहे तर त्याला 10 मिनिटं झालेलं आहे मी भाजत आहे बारीक गॅसवर आणि आता ह्याचा रंग जो आहे तो बदलायला सुरुवात झालेली आहे। अजून आपल्याला एक 8 ते 10 मिनिटं लागतील ही डाळ व्यवस्थित सोनेरी रंगावर भाजून घ्यायला। तर आपण अजून छान असा सोनेरी रंग येईपर्यंत ही भाजून घ्यायची आहे। आपली मूग डाळ जी आहे ती छान अशी भाजली गेलेली आहे सोनेरी रंगावर, तुम्ही पाहू शकता। हे पहा, छान असा रंग आलेला आहे ह्याला आणि ही डाळ आपली भाजली गेलेली आहे। आणि ही डाळ भाजायला मला बारीक गॅसवर जवळपास एक 22 मिनिटं लागलेली आहेत आणि छान भाजली गेलेली आहे। आता आपण गॅस जो आहे तो बंद करून ही डाळ पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे। इथे जी डाळ आपण भाजून घेतली होती ती पूर्णपणे थंड झालेली आहे। आता ही आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत। तर ही बारीक करताना एकदम बारीक पावडर नाही करायची, आपल्याला थोडीशी जाडसर, म्हणजे बारीक रवा ज्या पद्धतीचा असतो त्या पद्धतीची आपल्याला ही बारीक करून घ्यायची आहे। तर इथे आपण हे मिक्सरला जी डाळ आहे ती बारीक करून घेतलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता एकदम बारीक पावडर नाही, साधारण अशी रवाळ आहे, एकदम जाड पण नाही आणि एकदम फाईन पावडर पण नाही, साधारण रवाळ अशी ही डाळ आपण बारीक करून घेतलेली आहे। इथे गॅसवर मी एक पॅन ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत तूप। तर इथे तूप जे आहे ते मी 1 वाटी तूप घेतलेलं आहे। 1 वाटी मूग डाळीला 1 वाटी तूप हे प्रमाण घेतलेलं आहे आणि ह्यातलं आपण एक 2 ते 3 चमचे इतकं तूप आत्ता घालणार आहोत। सगळं एकदम नाही घालणार, हळूहळू करून आपण हे तूप जे आहे ते ह्याच्यामध्ये घालत जाणार आहोत। तूप गरम झालं की ह्यातच आपण जी मूग डाळ बारीक करून घेतलेली आहे ती ह्याच्यामध्ये घालणार आहोत। तर आता इथे मी 1च वाटी बारीक करून घेतलेली आहे, मी ह्याची सगळ्याचा हलवा करणार आहे। पण तुम्ही अशा पद्धतीने मूग डाळ भाजून अशी पावडर करून ठेवू शकता, 1-2 महिने चांगली राहते आणि तुम्हाला हवं त्यावेळी तुम्ही त्याचा मस्त असा मूग डाळीचा हलवा बनवू शकता। ह्याने काय होईल, तुमचा बराचसा वेळ वाचेल। तर असं पावडर करून तुम्ही एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवू शकता। आता
तूप गरम झालं की ह्यातच आपण घालणार आहोत आधी 1 चमचा इतका बारीक रवा. आणि हा रवा आपल्याला एक थोडासा भाजून घ्यायचा आहे, अगदी जास्त नाही, थोडासाच भाजून घ्यायचा आहे. आणि थोडासा हा रवा भाजला गेला की ह्यातच आपण जी मूग डाळ बारीक करून घेतली होती ती सर्व घालणार आहोत. आणि बारीक गॅसवर आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. 2-3 मिनटं भाजल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण पुन्हा तूप घालणार आहोत. तर इथे 3 चमचे इतकं मी परत तूप घालते. मूग डाळीच्या हलव्याला तूप हे भरपूर लागतं. चवीला खूप छान होतो हा मूग डाळीचा हलवा. तर इथे तुम्ही पाहू शकता आता ते डाळीचा रंग जो आहे तो बदललेला आहे. आणि जवळपास 10 मिनटं लागली आपल्याला हे बारीक गॅसवर भाजून घ्यायला. हे पहा, आता इतपत भाजल्यावर आपण ह्याच्यामध्ये 1 चमचा तूप आणखीन घालणार आहोत. इथे 1 चमचा तूप घातलेला आहे. आणि तूप घातल्यावर आणखीन 1 मिनिटभर आपण फक्त हे भाजून घेऊयात, म्हणजे छान असा रंग येईल डार्क. तर इथे पाहू शकता खूप सुंदर असा रंग आलेला आहे, बदामी रंग आलेला आहे. तर इतपत आपल्याला ही डाळ जी आहे ती भाजून घ्यायची आहे. आणि ह्याला मला भाजण्यासाठी जवळपास एक 12 ते 13 मिनटं लागली बारीक गॅसवर. आता इथे 1-2 मिनिट कमी जास्त होऊ शकतात, गॅसची फ्लेम कशी आहे त्याच्यावर डिपेंड असतं ते. आणि आता हे भाजून झालेलं आहे, गॅस बारीकच आहे. आणि ह्यातच मी घालणार आहे, इथे काही केशरचे धागे मी भिजत घातले होते दुधामध्ये, तर ते घालत आहे. मिक्स करून घेऊयात. केशरमुळे खूप सुंदर रंग आणि चव दोन्हीही आपल्या ह्या हलव्याला येईल. ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचं, नाही घातलं तरीही चालेल. आणि घातल्यावर तुम्ही पाहू शकता डाळ कशी फुलून आलेली आहे. केशरचं दूध घातल्यावर पुन्हा आपण मिनिटभर हे परतून घेतलेलं आहे. आणि त्यातच आता आपण घालणार आहोत दूध. तर इथे 1 कप इतकं दूध वापरत आहे. आणि पण ते मी थोडं थोडं घालणार आहे, सगळं एकदम नाही घालणार, कारण एकदम जर आपण घातलं तर ह्या डाळीच्या गुठळ्या होऊ शकतात. त्यामुळे आपण थोडं थोडं करून हे मिक्स करत जाणार आहोत. सर्व दूध इथे आपण घातलेलं आहे. आणि इथं मी दूध वापरत आहे, दुधाऐवजी तुम्ही पाणीही वापरू शकता. आणि दूध जे आहे ते केशर घातलेलं आणि हे असं मिळून 1.25 ते 1.5 वाटी दूध आपण दोन्ही मिळून ह्याच्यात वापरलेलं आहे. तर हे मिक्स करून आपण ह्याच्यावर एक झाकण ठेवून बारीक गॅसवर वाफ काढणार आहोत. झाकण ठेवून 1 ते 1.5 मिनिटाची आपण वाफ काढलेली आहे. आता आपण चेक करूयात. बघा, मस्त असं हे डाळ जी आहे ती शिजलेली आहे आपली. आता आपण ह्याच्यामध्ये पुन्हा तूप घालणार आहोत. 2 चमचे इतकं तूप घालूयात. तुपाशिवाय ह्या हलव्याला मजा येत नाही, तूप भरपूर लागतं. आणि त्यासोबतच आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत साखर. तर इथे 1 वाटी साखर घेतलेली आहे. आता साखर जी आहे ती थोडीफार तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला कितपत गोड हवं आहे त्या प्रमाणात. मिक्स करूयात. आणि हे मिक्स करून झाल्यावर आपण पुन्हा ह्याच्यावर झाकण ठेवणार आहोत. आणि झाकण ठेवून बारीक गॅसवर एक 2 ते 3 मिनिटांची वाफ काढायची आहे. झाकण ठेवून एक 3 मिनिटं झालेली आहेत. आता आपण चेक करूयात. पाहू शकता सगळी साखर जी आहे ती आपली विरघळली गेलेली आहे. हे पहा. आणि आता आपल्याला ह्याच्यावर झाकण न ठेवता असंच आणखीन एक 3 मिनटं हे परतून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, तूप जे आहे ते साईडून सुटायला लागेल. आणि त्यातच आपण आत्ता घालणार आहोत काजू आणि बदामाचे काप. आता इथे ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. आता मी इथे कच्चेच काजू आणि बदाम घालत आहे. तुम्ही तुपामध्ये तळून जरी घातले तरी ते खूप छान लागतात.
खूप छान असा मऊ असा हा आपला हलवा जो आहे तो शिजला गेलेला आहे, पाहू शकता। तर इथे तुम्ही पाहू शकता आपला जो हलवा आहे मूग डाळीचा त्याला खूप छान असं तूप जे आहे ते सुटलेलं आहे। आता जवळजवळ आपला हलवा हा बनवून तयार आहे। सर्वात शेवटी आपण फक्त ह्याच्यामध्ये घालणार आहोत वेलची पूड। वेलची पूड घालत आहे। वेलची पूड घातल्यावर मिक्स करूयात। तर इथे आपला मूग डाळीचा हलवा बनवून तयार आहे। आता ह्या हलव्यासाठी आपण जे तूप घेतलं होतं 1 वाटी, त्यातलं हे पहा इतकं तूप शिल्लक राहिलेलं आहे। 2-1 चमचे इतकं तूप शिल्लक राहिलेलं आहे। तर आपल्याला 1 वाटीला फक्त 2 चमचे कमी इतकं तूप लागलेलं आहे। हे सुद्धा तुम्ही टाकू शकता, तुम्हाला जर एकदम जास्त तूप आवडत असेल तर हे घातलं तरीही चालेल, पण मी इतकंच घालते। ह्याला छान असं तूप सुटायला लागलेलं आहे, हे बघा सुटलेलं आहे मस्तपैकी। आणि आपला हा मूग डाळीचा हलवा बनवून तयार आहे। गॅस जो आहे तो मी इथे बंद करते आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊयात। तर इथे हा आपला मस्त असा अगदी लग्न समारंभात असतो त्या पद्धतीचा मूग डाळीचा हलवा जो आहे तो बनवून तयार आहे। आणि तुम्ही बघू शकता रंग वगैरे सुरेख आलेला आहे आणि चवीलाही तो तितकाच छान लागतो। आणि आज जो आपण हलवा पाहिलेला आहे तो अगदी इन्स्टंट असा पाहिलेला आहे, म्हणजे तुम्ही एकदा जर त्याचं पीठ बनवून ठेवलं तर अगदी 15 ते 20 मिनिटात हा हलवा जो आहे तो बनवून तयार होतो। त्यामुळे तुम्हीही अशा पद्धतीने मूग डाळीचा हलवा नक्की बनवून पहा। तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा। आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत। तोपर्यंत बाय बाय।